ताका तुम सर्वांक स्वागत आसा आणि तांकां बरें धन्यवाद सांगता हांव फर्स्ट आमी मंगलाचरण तुकून स्टार्ट करया आमी प्रोग्राम रश्मी भट माताजी हांव आपयता मंगलाचरण सांगूक हरे कृष्ण माताजी प्रणाम हरे कृष्ण रश्मी भट माताजी हरे कृष्ण हरे हरि कृष्ण बोल ऐक पडतो माताजी यस ಮೇಲೆ ನೆಟ್ ಇಶ್ಯೂಸ್ ಇಲ್ಲ मागेल नेटवर इश्यू आसा मंगळाचरण सांगची ना माताजी वय वय माताजी स्टार्ट करा हरे कृष्ण प्रणाम ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणरघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणरघुनाथान्वितांश्च नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्त नमोऽस्तु ते तप्त काञ्चन गौराङ्गे राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्ण रश्मी भट माताजी तुम्ही इतले बिझी शेड्यूल आमचो स्वामी विनंती करकाणतो जाल्यार तुम्ही टेक टाइम करून मंगलाचरण सांगिलास भक्ती भक्ती सांगिलास माताजी हरे कृष्णा प्रणाम माताजी तुमका धन्यवाद आयचे वापास तुमकां सर्वांक आयचे आमिले वैष्णव भजन संध्याक सुस्वागत करता आणि सगळ्यांक दंडवत प्रणाम करता अशी वैष्णव आणि वैष्णवींक प्रणाम्स आणि फर्स्ट आमिले कीर्तनीय कपया आणि वरे भरती चंद सेव करता आमगेल्यान तो संडेचे मॉर्निंग चांटिंग आमी 16 राउंड्स त्यानिशी 10 ऑफेन्स आसा ताजी पुरा जिम्मेदारी हांगेल्यांची आमी फर्स्ट कीर्तनीय शिल्पा हेगडे माताजी अबुधाबी तुकून जॉईन जाता सती आणि गिरिपूजयम विहितम केना ते पद सांगता ती हे बरेला जीवा गोस्वामीन आणि गोपाल चंपू म्हणजे बुका तुकून अडॉप्ट केला हे संस्कृत लँग्वेजर आसा हरे कृष्ण माताजी प्रणाम हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम म्हाका एक अवकाश दिलेल्याक मस्त धन्यवाद माताजी हांव ताजे अर्थ सुरे सांगच्या प्रयत्न करता गिरिपूजयम म्हळ्यार भजन श्रील जीव गोस्वामी हांणी रचन केलेल्या पुस्तक गोपाल चंपू माताजीन सांगिल्लो रे हे भजनेचे म्हळ्यार अर्थ कशें आसा म्हळ्यार स्वल्प गोपिका स्त्रिय प्रश्न निंदिता आसची
आणि स्वल्प गोपिकाय ताचे उत्तर जावन वृंदावन लिहिले विशान गुणगान करताचे. सूर्य कशे सांगता म्हळ्यार तांणी निमगी ताची या गिरी गोवर्धन पर्वताचे पूजेचे व्यवस्था कोण केलेला बा. ताका स्वल्प गोपिका सांगताचे की कोण पळय आमकां इंद्रदेवाल भय नाश केलेले आणि पूतनाक नाश करून तिका उद्धार केलेलो पळय ताणेच ह्या पूजेचे आयोजन केलेलं आसा. मुखार निमगीताची कोण हे गिरी गोवर्धन पर्वताचे पूज व्यवस्था केलेले म्हूण तांणी पदे पदे एकलांक प्रति पॅराग्राफान यांचे निमगीतात तांणी की कोण केलेले म्हूण म्हळ्यार तांकां कृष्णाकची होगळ सुका कृष्णालेच कीर्तन सांगता कृष्णाले गुणगान करका म्हळ्यार एक मन असता. कोण तृणावर्त तसले राक्षसाक मारलेले आणि भव्य रूप जावन आशिल्ले वृंदावनांतू ते यमलार्जुन तसले गंधर्व तंतु भितरी आशिल्ले तांकां उद्धार केलेले आणि वत्स बकासुर व्योमांगासुर कालिय आणि खल प्रलंबका तसले राक्षसांक मारून घाललेले पळय ताणेच आयोजन केलेले गोवर्धनाची पूजे म्हळ्यार वृंदावनेश्वरानची या व्यवस्था केलेले कृष्ण परमात्मानची म्हणून पदे पदे सांगताची. तशीची या रानांतू उज्ज कोण गिल्लल म्हणून सांगताना गोपिकाय सांगताची कोण म्हळ्यार कंसाक सदैव भय निर्माण केलेलो आसा आणि ताका मार न्हू घाल्लेलो आसा. त्याच कृष्ण परमात्मानाची या पुराय व्यवस्था केलेले म्हणून अशी सांगताची तांणी अनुनित्य काल कृष्णा गायन करता असताची. हरे कृष्ण. गिरिपूजेयं विहितं केन अर्चिशक्रपदम् अभयं येन. गिरिपूजेयं विहितं केन पूतनिका सा विहता येन. गिरिपूजेयं विहितं केन तृणावर्ततनु दलनं येन. गिरिपूजेयं विहितं केन यमलार्जुन तरुम् उदकलियेन. गिरिपूजेयं विहितं केन वत्सबकासुर हननं येन. गिरिपूजेयं विहितं केन व्योमांगासुर मरणं येन. गिरिपूजेयं विहितं केन कालियदमनं खलितं येन. गिरिपूजेयं विहितं केन खरप्रलम्बक शमनं येन. गिरिपूजेयं विहितं केन दवयुग्मं परिपीतं येन. गिरिपूजेयं विहितं केन त्रस्यति कंस सततं येन. गिरिपूजेयं विहितं केन तृणावर्ततनु दलनं येन. गिरिपूजेयं विहितं केन यमलार्जुन तरुम् उदकलियेन. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा. हरी बोल किती चंद कोण सांगले माताजी तुम्ही. भारी चंद कोण गिरिपूजन कोण एक स्टार्ट केलेले तशी चंद कोण तका आन्सर सांगून ते पद्य भारी चंद कोण सांगितलं माताजी. स्वीट वॉइस वर तुम गेलाय भारी चंद कोण सांगितलं. धन्यवाद माताजी. तुम्ही सेवा करते बरती बरती धन्यवाद अनंत अनंत धन्यवाद माताजी. हरे कृष्णा प्रणाम. आता तुम्ही पळेले शिल्पा हेगडे माताजीनं किती चंद करून हे एक डिवाइन गोवर्धन हिल्लाचे एक भजन सांगले ना आम्ही वैष्णव आले आम्ही इस्कॉन अंतू भरती एक चंद करून आम्ही हे रिच्युअल फॉलो करता ती गोवर्धनाले पूजा तशींची कृष्णाना तागेल डिवाइन हातानी हे एक डिवाइन पूजा स्टार्ट केलेलं असं इंद्रा तुकुनू पुरा आम्ही ब्रजवासी संक प्रोटेक्ट केलेलं असं तशींची हे माताजींवरे एक डिवाइन एटमॉस्फियर आमकां क्रिएट केलेलं असं भरती भरती धन्यवाद माताजी. आता नेक्स्ट सेकंड कीर्तन यावाचे आम्ही हे कीर्तन घेऊन येता असं ती आमगेला वरून हेमापाई माताजी मुंबईतून जॉईन जाता असं ती आणि यदी गौरना होयतो ताबिकी होयतो त्या पद सांगता ती हे बरेला वासुदेव घोषानं बेंगाली लँग्वेजर असं फर्स्ट हांव ताजें एक ट्रान्सलेशन करूक ट्राय करता. हे कलियुगांतू गौरदेव अवतरण जायनी जाल्यारी आमगेल गती कसन जात तशिले आम्ही हे संसार कशी सहन करून जात तशिले. श्री राधेल महिम प्रीतीचे माधुर्याचे हे विषय कोण आमकां शिकयत आशिले तशीची नेक्स्ट स्वामी सांगता ती वासुदेव घोष व्रजाचे गोपिंक अनुसरण करून परमानंद भक्ती दिवची शक्ती कोण आस बदल जावन व्रज गोपील बुद्धिवंत परिणितली आणि वृंदादेवीले फॉरेस्टाक प्रवेश करूक कोणा साध्य अस तशीची तिन्हीचे श्लोका सांगतास वो दैदवोर्न गौरंग देवाला अद्भुत गुणाचे पद पुन्हा पुन्हा सांगाती तुमगील हृदय सरळ जावन दवरती. हे अज्ञान सागರಂತೂ एक व्यक्तींवरे गौरंग तशी उदार व्यक्तित्व पळेल ना कोणाले ना तसले उदार व्यक्तित्व तशींची लास्ट सांगला हांव भगवान गौरंगल नाम जप केल्यार वरे आनंदाचे एक्सटेसिंतू हांव मेल्ट जायनी कशी हे देहाचे भार हांव घेऊन घुंचे सृष्टी करताना वासुदेव घोषाले हृदया बदलाक पातोर कशी दवरला म्हणून वासुदेव घोष क्वेश्चन करता असं. हरे कृष्णा माताजी. हरी बोल. तुम्ही स्टार्ट करेत हेमापाई माताजी. हरे कृष्ण. सकाळांक दंडवत प्रणाम. भारी लाईक कोण तुम्ही ट्रान्सलेशन केला माताजी. भारी चंद. आता हे वासुदेव घोषान बरयलेले बेंगॉली भजन यदि गौर न होय तो हांव ट्राय करता म्हणच्याक. यदि गौर न होय तो यदि गौर न होय तो तबे की होय तो के मोन धारी तमदे राधार महिमा प्रेम रस सीमा जागत जानत के यदि गौर न होय तो तबे की होय तो के मोन धारी तमदे राधार महिमा प्रेम रस सीमा जगत जानत के यदि गौर न होय तो मधुर वृंदा विपिन माधुरी प्रवेश चातुरी सार
व्रजा युवती भावेर भक्ती सकती होय तो कार मधुर वृंदा विपिन माधुरी प्रवेश चातुरी सार व्रजा युवती भावेर भक्ती सकती होय तो कार यदि गौर न होय तो तबे की होय तो के मोन धारी तम दे गाओ गाओ पुना गौरांगेर गुण सरल कोरी यमन ये भव सागर ये मोन दयाल ना देखिए कजन गाओ गाओ पुना गौरांगेर गुण सरल कोरी यमन ये भव सागर ये मोन दयाल ना देखिए कजन यदि गौर ना होय तो गौरंग बोलिया नागेनु गलिया के मोन धारी नुदे वासुर हिया पाषाण दिया के मोन गाड़ी छे गौरंग बोलिया नागेनु गलिया के मोन धारी नुदे वासुर हिया पाषाण दिया के मोन गाड़ी छे यदि गौर ना होय तो तबे की होय तो के मोन धारी तम दे राधार महिमा प्रेम रस सीमा जगत जानत के यदि गौर ना होय तो हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे हरे यदि गौर ना होय तो हरे कृष्णा हरे कृष्णा हेमाबाई माताजी हरी बोल साधू साधू आता तुम्ही पळले हेमाबाई माताजीना किती चंद कोणी एक सेम मोड आरी कंची एक नमने लॉंगिंग एप्रिशिएशन आम्ही एक कंपॅशन गेले आम्ही लॉर्ड चैतन्यानं कितलं आम्ही वर दिलेलं असं एक ह्युमॅनिटी कितून एक हेल्प जालें असं हरे कृष्ण मामान तांणी आमकां पुरा जिणां दिवन आमी एक उद्धारा खातीर आयलें असं अवतार घेतिल्लो असं सो तेंची मोडारी माताजीने एक आम्ही चैतन्य महाप्रभू अप्रिशिएट करून ते पद बारी चंद कोण सांगेन असं धन्यवाद माताजी अशी तातावळी तुम्ही सेव दिवका म्हणून भगवत प्रणा कोंकणी तर्फे हांव तुमकां रिक्वेस्ट करता हरे कृष्णा हरी बोल प्रणाम माताजी आता मी नेक्स्ट कीर्तन यावाच्या नेक्स्ट कीर्तन सांगू येता सती आमगेले हर ग्रेस विनोदवाणी माताजी उडपी तुकून जयंतनी जाता असं त्यांनी आणि विभावरी शेष आलोक प्रवेश ते पद सांगता असती हे बरेला भक्ती विनोद ठाकूर त्यांनी बरेला आणि हे कल्याण कल्पतरू म्हणजे तुकून अडॉप्ट केले असं बेंगाली लँग्वेजर असं फर्स्ट हांव ताजे एक ट्रान्सलेशन करूक ट्राय करता बट ती हॉट पद हे प्लीज फॉरगिव मी प्रयत्न करता हांव
रात्री जावन सेकंड प्रवेश करता अस ओ जीवात्मा उट्टा तुगे नीद सोडी मुक्ती दितालो मुरा राक्षसले शत्रु परम आनंदक सर्व आकर्षक आणि घोडेचे मात्याशचे हयग्रीव अवताराचे श्रीहरीले पवित्र नाम जप करी दोन्ही चंद्रसंगला श्रीहरी अर्ध मनुष्य अर्ध सिंह रूपारी नरसिंह अवतार घेतील असं उपेंद्र म्हणून कुब्ज ब्राह्मण जावन अवतरण घेतील असं आणि मधुराक्षसक मारनो आणि व्रजाचे राय नंद महाराजल पूतू जावन असं तशींची ತಂಗಿಲೆ ಅಂಗಕಾಂತಿ ಭಾರಿ ಛಂದಸ್ तो पूतना म्हणजे माटगातीले संहारक आणि कैठभा राक्षसले नाश केलेला असं राय दशरथल पूतू श्रीराम जावन आशिले श्रीहरिक जय जयकार तिन्ही चंद सांगित असं ती स्वामी तो यशोदाल प्रीतीचो गायक आणि भोईंक आणि आध्यात्मिक इंद्रियाक आनंद दितालो गायचे रक्षक आणि वृंदावनाचे रानाचे प्रभू आणि गोपिल प्रिय राधिका प्रिय पुरा लोकल अत्यंत सुंदर व्यक्तित्व आशिलो शादी चंद सांगता सती रामचंद्र जावन ताणे राक्षस रायू रावणक अंती केल्ले कृष्ण जावन ताणे होड गोपिल जनले लोणी खाल्ले तशींची यमुने तीरांतू सान गोपिले वस्त्रापहरण केलेलं असं ताव व्रजाचे गोपालक आणि गोपालकले रक्षक वरी जावन असं पुरा जनल हृदय चोरी करतालो आणि केदना कोळल धोर नासतालो आम्ही कृष्णाक नमस्कारो आणि अत्युत्तम योगी कृष्णाले पूज करतात आणि तो नंद महाराजल पूत जावन असं तो व्रज सक्कट जनल भय निवारण करता तागेल बण्णू फ्रेश रेन क्लाउड से आशिले म्हणके असं तागेल रूप मोडी कोची तशी असं तो कोळल बारसिता घुंत असताना भारी आकर्षक जाता दिसता तो यशोदल पूतो आणि कंसक मान घाल्लेलो आणि व्रजाचे वनांतू कदंब रुक्काचे तटांतू रास डान्स करता तो भक्ताल आनंद परवशेत चढ करता तो प्रीतीचे दिसार वयर आणि गोपिंक फुल्लाचे बाणांनी मारतालो मनमत तो म्हणल्यारी आम्ही कृष्ण गोपिंक हृदयंतू प्लेशर दितालो आणि अद्भुत गुणाचे वासस्थान जावन असं तशी लास्ट चंद सांगेल असं स्वामीन श्रीकृष्ण यमुना नदीत जीव तो गोपिले वनाचे चंद्र ओ मन मिग्गेले उत्तर ऐकव आणि अद्भुत जावन आशिले मधुर जावन आशिले पवित्र नाम जप कराती कृष्णाल महिमे संगाती ओके हरे कृष्णा माताजी तुम्ही स्टार्ट करेत हरे कृष्णा प्रणाम दंडोत प्रणाम माताजी हरे कृष्णा दंडोत प्रणाम मधुरा माताजी भारी छान करून तुम्ही त्याच्या मिनिंग सांगले हो बाका ते जायना आशिल्ले सो मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा श्रीला भक्ती विनोद ठाकूर विरचित विभावरी शेष सांगू प्रयत्न करता सांग विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा नरसिंह वामन श्री मधुसूदन ब्रजेंद्र नंदन श्यामा पूतन गातन कैटभ शातन जय दशरथि रामा यशोदा दूलाल गोविंद गोपाल वृंदावना पुरंदर गोपी प्रिया जन राधिका रमण भुवन सुंदर वर विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा रावणांतकर मगन तस्कर गोपी जनावस्तहारी ब्रजेर रागल गोप वृंदापाल चित्तहरी वंशीधारी योगींद्र बंदन श्रीनंद नंदन ब्रज जना भयहारी नवीन नीरद रूप मनोहर
मोहन वंशी बिहारी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा यशोदनंदन कंसनिषूदन निकुंजरास विलासी कदंब कानन रासपरायण वृंदावन विपिन निवासी आनंदवर्धन प्रेम निकेतन कुलशल जोजक कामा गोपांगनागण चित्त विनोदन समस्त गुणगण धामा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा जमुन जीवन केली परायण मानस चंद्र चकोरा नाम सुधारस गावो कृष्ण जश राखो वचन मन मोरा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम रामा हरे हरे विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठ जीवा हरे कृष्णा हरे कृष्णा वारी छंद कोण सांगितलंस माताजी आणि माताजीवर तुम्ही पुराण ಗೊತ್ತಷ್ಟು ಮಂದಿ ಬರ್ತಿ ಸೇವ್ करते आम्ही बघत पूर्ण कोंकणी टीम ಅಂತ ತಂಗಿ तिथली बिझी शेड्यूल वरे हंगे ಅವನು आदिपदी सांगतानी रिक्वेस्ट केलं त्यांनी दायत म्हणून ओपिलस आणि बत्ती चंद कोण सांगितलंस माताजी बत्ती धन्यवाद तुमका थँक्यू सो मच तत्वळी या माताजी बिझी शेड्यूल असरडना पण तुम्ही वॉइस स्वीट असं आमचं ऐकू कमंड मन लागतं त्याला पट्टी आज कधी ह्या पट्टी आम्ही पुरा जण बत्ती जणांक सेवा धरी सक आम्ही धरलेलं ह्या पट्टी थँक्यू सो मच हरे कृष्णा प्रणाम माताजी ದಂಡೋತ್ प्रणाम ಸೊ तुम्ही पळेल आता माताजीने एक हज्जी हे एसेन्स मध्ये ಸ್ವಲ್ಪ जॉयफुल मूड आरी हे असं हे पद तशीच माताजींवर हे पद एक म्हणे जॉयफुल मूड आरी सकाळी उठेल पण एक एनकरेजिंगली तुम सांगता ती चांट करा देवाले सेव करा ती म्हणून हे पद ಅಂತ सांगता असं ती तशीच माताजींवर एक डीप कनेक्शन देवाक हाडत तशी एक चंद कोण जॉयफुल मूड सांगेल असं पद धन्यवाद माताजी हरे कृष्णा प्रणाम आता मी नेक्स्ट कीर्तन या पया आता हन्नीवरे आमगेले वरून भरती हॉल सेवादारीस तुमको तस भारती पै माताजी तानी अबुधाबी तुकून जॉईन दत्ता सती भुलिया तुम्हारे संसारे आशिया ते सांगता सती भक्ती विनोद ठाकूरन बरेल नसण्या पद आणि सारंगती बुक तुकोनो अडॉप्ट केला आणि बेंगाली लँग्वेजर असं हरे कृष्णा प्रणाम माताजी तुम्ही स्टार्ट करेल हरे दंडवत प्रणाम माताजी सांगू हरे प्रयत्न कृष्णा हरि बोल हरे कृष्ण बोलिए तुम्हारे संसारे आसीय पेय नानविद व्यथा बोलिए तुम्हारे संसारे आसीय पेय नानविद व्यथा तुम्हारा चरणी आशियाची आम्ही बोली भो दुखेर कथा बोलिय तुम्हारे संसारे आसीय पेय नानविध व्यथा जननी जठरे चिला माझ कोन
विषम बंधन पाशे। एक बार प्रभु दिखा दिया मोरे, एक बार प्रभु दिखा दिया मोरे। वांचिले दिन दासे, वांचिले दिन दासे। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। तकोनो भाविनो जन्म पाईय, कोरिबो भजन तवा। जन्म होईलो पोडी माय जाले, जन्म होईलो पोडी माय जाले। ना होईलो ज्ञानलव, ना होईलो ज्ञानलव। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। आदरे रचेले स्वजने रकोले, हासिय काटनु काला। जनक जननी स्नेहे ते बोलिया, जनक जननी स्नेहे ते बोलिया। संसार लागिलो बालो, संसार लागिलो बालो। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। क्रमे दिन दीन बालक होईय, केलिनो बालक आरकी चुदीने ज्ञान उपजिलो, आरकी चुदीने ज्ञान उपजिलो। पाठपोडी आहा रह, पाठपोडी आहा रह। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। विद्यार गौरवे भ्रमी देशे देशे, धन उपरी जन कोरी। स्वजन पालन कोरी एक माने, स्वजन पालन कोरी एक माने। भूलिनो तो मोरे हरे, भूलिनो तो मोरे हरे। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। बाधके कोन बकति विनोद, कांदिय कातर आती। ना बजिया तोरे दिनम्रत गेलो, ना बजिया तोरे दिनम्रत गेलो। एको न की हबे गती, एको न को हबे गती। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। तोमार चरणी आशियाची आमे, बोली भो दुखेर कथा। बोलिय तुम्हारे संसारे आसीय, पेये नानविध व्यथा। हरे कृष्ण. अनुवाद सांगूक प्रयत्न करता. या कीर्तनांतू भक्ती विनोद ठाकूर दैन्य भावान देवाल पादकमलाची उडगास करताची. दुःखाले जावन आशिल्ले या भौतिक प्रपंच येवन देवा कशी हांव तुका विसरलो म्हणून सांगता असच. अवसूल गर्भांतू सैसू जायन आशिल्ले दुखींत असताना निरंतर जावन देवाल उडगास केला. देवाल अनुग्रह जाला, देवाल दर्शन जाला. जीवन पूर्ती तुगल सेव करता, भक्ती करता देवा या कष्टातून म्हाका भायर काडी म्हण. जन्मा येतरी
जन्म जाल्यार ही जन्म आईल तशीची म्हाका तू सोड गेल देवा म्हूण सांगता आसची. संसारीक बंधनां तू पोणू मेगेल बुद्धी प्रमाण जाल्ले मोगाव पूत जावनू संबंधी कालवट्टू खास्तची खेळतची चंदायर दीस गेले मेगेल जीवनाचे उद्देश हांव विसरून गेल देवा. नश्वर जावन आशिल्ले हे प्रपंच म्हाका सुंदर जावन दिसले. एक जागा तकून अनेक जागा वत्ताची विद्येचे दुडवाचे हंकारू संसार जबाबदारी देवा लुडगसू येणी म्हाका. आत्ता या वृद्धावस्थेन तू भक्ती विनोद ठाकर दुःख पावता असची देवाले जीवन पूर्ती देवाल भक्ती सेवा करनी हांवें जीवन अशी मेगेल व्यर्थ जाल्ले मुखार मेगेल पेट कसने म्हूण सांगता असची या किर्तनान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण बारी चंदकोल सांगली माताजी मीनिंग बारी चंदकोल सांगितलं असं आणि पद वरे एक शांत उद्दाक एक नदी वत असलं कशी तशी शांत रीती पद वरे सांगितलं माताजी ते एक नमुने एक फॉरगिवनेस देवाले मर्सी निमगे तो असं ती म्हळ्यार हांव देवाक विसरला कसं करची देवा कृष्णा तुक आत्मांतर कलारी उडगस करता असं तशी म्हणून बारी चंदकोन सांगितलं माताजी. थँक्यू सो मच. अशी केतना तत्तावळी सेव दिया तुमगेले तशी हांव भगवत पुराणा कोंकणी टिमा तुकून तुमकां हांव रिक्वेस्ट करता तशींची माताजी तुमकां गोत तस केन्ना सेव करता ती एकादशीन थांतू हान्नी आनी माया माताजी आनी आमले विनोदवाणी माताजी तिन्ही जण चंद करून सेव दिता असं ती. सो थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्णा प्रणाम. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आता नेक्स्ट कीर्तन हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तन या पया हे पद अंतरे निताय बाहरे निताय संगीव येत असती हर ग्रेस गौरंगी माताजी त्यांनी हे पद बरेला त्यांनी मँगलोरात जॉईन जाता असती हे पद बरेला वृंदावन दास ठाकूरजी ना तशींची नित्यानंद चरितामृत म्हणजे बुकातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं. हरे कृष्णा माताजी प्रणाम. दंडोत हरे प्रणाम कृष्ण माताजी. माताजी सगळ्यांक दंडोत प्रणाम. हरे कृष्ण. सुरेख देव सांगू प्रयत्न करता माताजी. हरे कृष्णा. मस्त कृपाळू जावन आशिल्ले आमगेल निताई कडेन आस म्हणून वृंदावन दास ठाकूर सांगताची श्री वृंदावन दास ठाकूरान रचन केलेले हे कीर्तन हेतू तान सांगताची की निताई सगळ्याले भितरी आसाची भायरी आसाची सगळे जगत्यान तू प्रत्येकडे आसा तांनी आणि तो तांनी अत्यंत प्रेमाळू आणि सगळ्याले मोगाची जावन आसाची म्हूण सांगताची. तांणी अशी दोन्ही चरणां सांगताची की सगळी निताईक तांगेले रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स पूजेक अर्ह जावन आस म्हूण लेखताची. आणि आमगेल कणमणी म्हूण सांगताची दशदिक्कू निताई बद म्हणून गेल्यारी 3 लोकांतूय तोच आस म्हणून हांगा वृंदावन दास ठाकूर सांगताचे. तिन्ही चरणां भितर तांणी म्हणटाची की निताईची अनंग मंजरी श्रीमती राधा राणीली आप्त सखी जावन आस आणि तो विंगड नाही बलदेव विंगड नाही म्हणून म्हणटा आसाची. आणि कोटी चंद्राले सुंदर कांती तांगेल तोंडार आस केन्नाय तांगेल सुतू सखा सखी आसची म्हणून म्हणटाची. मागीर 4 चरणांतू तांणी अनंग मंजरी श्रीमती राधा राणीली भगीन जावन आस आणि श्यामाक भारी प्रिय जावन आस म्हणून म्हणटाची. सगळ सखींक ती प्राणप्रिय जावन आस आणि मणिमंदिराचे सगळे वातावरण अनंग मंजरी सुंदर रितीरी अलंकार करता म्हणून तांणी सांगताचे. मागीर 5 चरणांतू ठाकूर सांगताच की देवाल खातीर निताई योगपीठाची व्यवस्था करता आणि स्वतः देवाक आराम करच्याक सिंहासन जाता आणि निताई स्वतः देवाले गौरांग महाप्रभूले सुंदर आभरण आणि सुंदर वस्त्र जाता म्हणून सांगता आसाची. मागीर संची चरणांतू तांणी म्हणलें की पूर्वांतू जाल्लेले सुंदर घटन सांगून सखीक आनी सांगून तांणी खुशी पावताची आणि नितायल विशय कसं सांगचे सगळे बघताले दोळो कानो हातू पायू पूर निताई जावन आसा. हांव निताईन केन्नाय तांगेले नृत्य मात्र पळयता म्हणून हांगा वृंदावन दास सांगून सांगताच की हांव हात वयर करून निताय निताय म्हणून हांव
ब्रजधामांक वता हांव वृंदावन दासू मिगेल एक मग्गणस निताय लागी की केन्नाय म्हाका तूं सोडूका म्हणून. आता अर्थ जालो माताजी कीर्तन सांगू ट्राय करता. हरे कृष्णा. श्रील वृंदावन दास ठाकुर निर्मित. अंतरे निताय बाहेरे निताय निताय जगत माया. नागरे निताय नागरी निताय कताये काया. अंतरे निताय बाहेरे निताय निताय जगत माया. नागरे निताय नागरी निताय कताये काया. साधन निताय भजन निताय निताय नयन तारा. दशदिका निताय सुंदर निताय भुवन भोरा. दशदिकामय निताय सुंदर निताय भुवन भोरा. राधार माधुरी अदंग मंजरी निताय नितुसे सेवे. कोटिश सादर वदन सुंदर सखा सखी बलदेवे. अंतरे निताय बाहिरे निताय निताय जगत माया. नागरे निताय नागरी निताय कताये काया. राधार भगिनी श्याम सुहागिनी सवा सखी गण प्राण. जन हरल बरी मंडप सजनी श्रीमणी मंदिर नाम. राधार भगिनी श्याम सुहागिनी सवा सखी घन प्राण. जन हरल भरी मंडप सजनी श्रीमणी मंदिर नाम. अंतरे निताय निताय सुंदर योग पीठाधरे रत्न सिंहासन सेजे. भूषण निताय भूषण निताय विलास शकीर माझे. निताय सुंदर योग पीठाधरे रत्न सिंहासन सेजे. भूषण निताय भूषण निताय विलासी शकीर माझे. अंतरे निताय बाहिरे निताय निताय जगत माया. नागरी निताय कताये काया. की काही बार निताई शबर अंकी मुका सव अंग. निताय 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 नूतर रंग. की काही बार निताई शबर अंकी मुका सव अंग. निताय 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 नूतर रंग. अंतरे बाहे अंतरे निताय बाहिरे निताय निताय जगत माया. नागरे निताय नागरी निताय कथा एकाया. निताय बालिया दुबाहु तुलिया चली बावर जेर पूरे. दास वृंदावन एई निवेदन निताय ना छाड़ो मोरे. निताय बालिया दुबाहु तुलिया चली बावर जेर पूरे. दास वृंदावन एई निवेदन निताय ना छड़ो मोरे. अंतरे निताय बाहिरे निताय निताय जगत माया. नागरे निताय नागरी निताय कताये काया. साधन निताय भजन निताय निताय नयन तारा. दशदिकामय निताय सुंदर निताय भुवन भोरा. हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माता जी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. रिचन कोने नितायले तो आमगेल भितर येस भायर आस आणि तागेले तो गायडिंग फोर्स जावन आसा आमगेले एस्पेक्ट ऑफ लाईफ आणि कसं एक नितायले मर्सी निमित्त धांवचे पुराची अशी म्हण एक जॉयफुल पद हे तशी तुम्ही एक बारीचन कोण जॉयफुली पद सांगिलास माताजी. तुम्ही उलयतान वरे ते ट्रान्सलेशन सांगतान वरे
ते आराम से तुम्ही केदना उलचे खुशी जाता ते हांव केदना देखचे माताजीन कितले चंद करून आराम से उलयता ती म्हणून तशी म्हाका येयना हांव केदना सर गडबडे उलोवचे सो माताजीन उलयता म्हाका एक म्हणे खुशी जावचे सो थँक्यू सो मच माताजी बारी चंद करून पद सांगितलं सर तुम्ही तुमक मस्त मस्त खुशी जाता धन्यवाद माताजी. तुम्ही म्हाका मस्त गाईड केला. तुमगे गायडन्साक मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा दंडवत प्रणाम. थँक्यू माताजी तुम्ही बारी चंद करून सांगितलं सर आणि तुम्ही बरे सेव दिता असं ती एव्हरी टाइम एव्हरी सेशन बिगिनिंग हरे कृष्ण मंत्र सोदून सोदून काढता तुम्ही पद सांगता लिंक सो ताजे निमित्त आमकां बरें हेल्प जाता आमी कीर्तन टिमाचे बरें थँक्यू सो मच माताजी प्रणाम हरे दंडवत प्रणाम कृष्णा. माताजी हरे हरे कृष्णा आता आमले ಫೈನಲ್ ಕೀರ್ತನೆ ಯಾಕ ಅಪ್ಪಯ್ಯ आता एकली तुम्ही आम्ही सेवादारी सन सकळ बारी बारी एका पशी एक चंद कोरनो एक से बढ़कर एक से बारी चंद कोण पद संगील असं आता लास्ट बट नॉट द लीस्ट म्हणून पळत बारी चंद कोण पद सांगतात माताजी हमेशा तो ममता शिणे माताजी मस्कत कुंजॉइन जाता सती राधाकृष्ण प्राण मोरा जुगल किशोर सांगता ती तशींची हे पद बरेला नरोत्तम दास ठाकूरान आणि प्रार्थना बुकातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं हांव ताजे एक ट्रान्सलेशन करूक प्रयत्न करता हे हंतो राधाल आणि कृष्णाल विषयानी संगील असतांगी जोडी विषयानी तो दैविक जंपत जोडी ती राधा आणि कृष्ण मिगेल जीवन आणि आत्म जीवन अंतो आणि मरण अंतो तांक सोण दुसरे खंयचे आश्रय ना यमुना नदी दडाचे सान कदंबा रुक्कच मुणा हे दैविक ದಂಪತಿಕ अद्भुत रत्नाचे अलंकार केलेले सिंहासनरी बैसेला आमे ತಂಗಿಲೆ काळे आणि धवे देह श्रीगंधाच्या पेस्टाने अभिषेक करतास तांका चामारनी वारी घालता हो केदन मग ತಂಗಿಲೆ तोंड पडचे भाग्य मिळता तशी चारीचंद सांगता ती मालती फुलाचे हार कोरनू तांका घालता तशीची कर्पूर सेंट आशिले तांबूल तांका खावचे दिता ललिता आणि विशाखा आणि सक्कड सखील अनुमती घेऊन हांव राधा आणि कृष्णाले पादकमलाचे सेव करता तशींचे स्वामी लास्ट चंद सांगता सती श्रीकृष्ण चैतन्य प्रभुले सेवक नरोत्तम दास ठाकूर दैविक ದಂಪತಿक सेव करचेक भारी आतुरारी प्रतीक्ष करता असं म्हणून सांगता सती तशींची माताजी ममता शिणे माताजी तुम्ही सूर करेता हरे कृष्णा प्रणाम माताजी हरे कृष्णा मस्त धन्यवाद अर्थ सांगितला का मंदाकिनी माताजी कसने चूक असले क्षम कर का राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर जीवाने मराने गती आर नाही मोह जीवाने मराने गती आर नाही मोह राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर काळिंदीला फुले केली कादंबीरा वाना काळिंदीरा फुले केली कादंबीरा रतना बेदीत आउपार भूषा बोधु जना रतना बेदीत आउपार भूषा बोधु जना राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर
श्याम गौरी अंगे दिवो चंदनेरा गंधा श्याम गौरी अंगे दिवो चंदनेरा गंधा चामरा डोलाबो कवी गेरी मुखा चंदा चामरा डोलाबो कवी गेरी मुखा चंदा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर गातिया मला तीर्मला दिबोदो हार गले गातिया मला तीर्मला दिबोदो हार बोले अधरे तुलिया दिबो कर्पूरा तांबूले अधरे तुलिया दिबो कर्पूरा तांबूले राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर ललिता विशाखा आदि जत सखी वृंदा ललिता विशाखादि जत सखी वृंदा आज्ञाये कोरिबो सेवा चरणारविंदा आज्ञाये कोरिबो सेवा चरणारविंदा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभो दासेरानुदास श्री कृष्ण चैतन्य प्रभो दासेरानुदास सेवा अभिलाषा कोरे नरोत्तमे दासा सेवाभिलाष करे नरोत्तमे दास राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर जीवाने मराने गती अरनाही मोर जीवाने मराने गती अरनाही मोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण
हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा रास प्यारी राधा रास प्यारी श्री राधे जय राधा माधव श्री राधे जय राधा माधव श्री राधे जय राधे जय श्री राधे जय कृष्ण जय श्री कृष्ण हरि बोल हरि बोल हरि बोल निताई गौर हरि बोल निताई गौर हरि बोल हरि बोल निताई गौर हरि बोल जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद वृंदावन धाम की जय बरसाने वाली श्री राधा रानी की जय राधा रमण लाल की जय ब्रज किशोर श्री कृष्ण चंद्र भगवान की जय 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 श्री राधे जय जय श्री राधे जय जय श्री राधे श्याम हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल कसं सांगची माताजी किती चंद का धमाल हो गया म्हणता पण फायनल तुम्ही कीर्तन भरती चंद ब्युटिफुल वर्ड्स मेळताना पूर जनक म्हाका कशी हार्ट टच जाली की पूर जनक तशी फील जावन अशें पूर म्हणून शुअरली फील जावन आसता आणि पद सांगची विंगाड स्किल विंगाड बट हे ताजे डिवोशनल बरें तुमी ते एक नमुने भारी चंद कोण सांगिल्लें असं दग्गण जुगलबंदी म्हणता पळय तुमका लायक ಜೊತೆಗಾರ ವರೆ ಕಾಣ್ ಮಣ್ ಕಳ್ಳಿ ತುಮಿಲ್ ದೂ ವರ್ಷ ಪೂರ ಮಾತಾಜಿ हरे कृष्ण हरे कृष्ण थँक यू सो मच तुमक दोघ जनक भारी चंद कोण सांगिल्लस खुशी जाल माताजी या प्रतिपटी अशी तुम्ही सेव दिव का पुरा जन रक्त असतं ती ओके हरे कृष्ण थँक यू सो मच माताजी वर्ड्स मेळताना म्हाका तितू खुश जाला हरी बोल राधिका भाऊ मातशी आसली तांणी आमगेले म्युझिक टीचर तांणी दोन्ही आशीर्वचन सांगले दोत तशिले असत की ना की गोतनात हरे कृष्णा दंडवत प्रणाम मधुरा मंदाकिनी माताजी हरि बोल टू यू फॉर टेकिंग द सिंसियर एफर्ट्स सकड़ा वट्टुकोनु इतल सुंदर फूल गांतिलल मणकेची भारी चंद भजन झालं हार्ट मेल्टिंग म्हणता पळय तशेंच आणि तेच सुंदरता आसनं श्रीला भक्ती विनोद ठाकूर नरोत्तम दास ठाकूर वासुदेव घोष ठाकूर हांगे सकट भजन हे मनाक प्रेरित करचे तशेंच की संग म्हणता पळय व्हड कसं न्ही गुन्हा करचे बशी फूड म्हणता पळय बी अवेर मना तू हें कोर नका म्हण सो दॅट अवेरनेस हे पुरा भजनेक आणि कितले चंद निताय हे कितले चंद भजन आयले गौरांग महाप्रभूले राधा कृष्ण आले
what more do we want? स्मर्त्यमयं सततं विष्णु विस्मर्तं न जातुचित. सो केदनय स्मरण असून देवा केदनय विसरू नका हेच प्रेरण दिते पुरा भजन करताना. सो कोटी कोटी धन्यवाद सगळ्यांक. आवाजान मधुरता तर असची तर भक्ती भावेन सांगील पळय ते भारी प्रेरण देता. वंडरफुल. थँक यू सो मच. ऑल ग्लोरीज टू ऑल पार्टिसिपेंट्स हियर. दंडवत. थँक यू मधुरा मंदाकिनी माताजी. टू यू ऑल्सो. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. थँक्यू सो मच. बत्ती तुम्ही आशीर्वाद बत्ती धन्यवाद माताजी. सगळ्यांक सगळ्यांक वर कोण कोण आज कीर्तन केला की सगळ्यांक हृदयपूर्वक धन्यवाद. आणि राधिका भाऊ माताजी का आमकां सर्वांक आशीर्वाद केले खातीर बत्ती धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. दंडवत. आता मी नेक्स्ट अनाउन्समेंट सांगया. म्हाका वर्ड्स येतना म्हळ्यार पद आयकून ते म्हणे थंय हांव राबले ಸ್ವಲ್ಪ मुखार सुनोवचें आतां. थँक्यू सो मच सगळ्यांक. सक्कट सेवादारीक बारी खुशी जाला आज म्हाका. म्हळ्यार एकले पशी एक एक केबळकर एक म्हणून बारी चंद करून सांगिल्लें तुमी सर्वांनी. आता फायनली अनाउन्समेंट्स.